आहे, जे खालचं सबस्क्राईब बटन आहे ना ते प्लीज दाबा, कारण आमचे सगळे व्हिडिओज फ्री आहेत. आणि त्याच्या बाजूची घंटी आहे ना ती पण दाबा, म्हणजे पुढचा फ्री व्हिडिओ जेव्हा येईल तेव्हा तुमची पण घंटी वाजेल. अहो बघताय काय, दाबा ना, फुकट आहे. हाय, सो मुलगी शिकली प्रगती झालीचा हा दुसरा एपिसोड आहे. हाय एव्हरीबडी, मी तृप्ती, ही लक्ष्मी. लक्ष्मी काहीतरी बोल. माइम ऍक्ट करते असं. हा वा वा, ती माझी पपेट आहे असं आपण म्हणूया. तर आमचा पहिला एपिसोड होता माझा पहिला पिरियड, आणि दुसरा एपिसोड आमचा जो आहे तो आहे माझा छोटा स्कर्ट, माय शॉर्ट स्कर्ट. गाइस, म्हणजे पिरियड होऊन आम्ही प्रोग्रेशन करतोय, तुम्हाला कळतच असेल. ऑफकोर्स, कारण शॉर्ट स्कर्ट इज नेसेसरी. म्हणजे मला असं वाटतं की छान हवा फिरती राहिली पाहिजे खाली. मला जीन्स आवडत नाहीत, मला पॅन्ट्स आवडत नाहीत. जी लोक मला ओळखतात त्यांना हे माहिती आहे की मला जीन्स, पॅन्ट्स, एनिथिंग दॅट इज कव्हरिंग माय लेग आवडत नाही. त्यामुळे शॉर्ट स्कर्ट, आय मीन स्कर्ट इज द वे. सुरू कर, लेट्स स्टार्ट द डिस्कशन. शॉर्ट स्कर्ट शाळेत कंपल्सरी होता, कारण कॉन्व्हेंट स्कूल ना. शॉर्ट म्हणजे जरा नीचा, जरासा वर, असं कंपल्सरी होतं का सुरुवातीला. ओके. आणि नंतर प्रिन्सिपल चेंज झाल्या आणि ते लॉंग झाले. लॉंग म्हणजे नी कवर्ड असले पाहिजे, हा रूल आला. त्यामुळे स्कर्ट हा खूप म्हणजे असा रोज घातल्यामुळे नंतर घरी येऊन परत स्कर्ट घालायची इच्छा व्हायची नाही. ओ नो. आणि नंतर कसं व्हायला लागलं ना, जसं लहान होते तेव्हा स्कर्ट ऑब्व्हियसली सगळ्या लहान मुलींकडे ते पोल्का डॉट्स वाले किंवा फ्लोरल वाले स्कर्ट असतातच. जसं जसं वय वाढत गेलं, रिअलाइज होत गेलं की आपण म्हणजे आई म्हणा किंवा दुसरं कोणी काय म्हटलं म्हणा, रिअलाइज व्हायला लागलं की आपली बॉडी टाईप ही आपल्या आजूबाजूच्या मुलींसारखी नाही आहे. आणि त्यामुळे स्कर्ट कुठेतरी असं हळूहळू कपाटाच्या मागे मागे जाऊन ते अदृश्य झाले तिकडून. त्यानंतर स्कर्ट घातलाच नाही. पण माझी एक खूप फार अमेझिंग गंमत आहे की माझ्या शाळेत काय व्हायचं की शाळेत युजली आपण वाढत्या अंगाचे कपडे घालतो ना, म्हणजे मराठी लोक वाढत्या नी लेंथ म्हणजे अँकल लेंथ, मग त्याचे मोठे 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 इथपर्यंत येतात. आणि माझ्या शाळेतल्या ज्या काही सुंदर मुली होत्या, ज्यांना मुलांना ज्या आवडायच्या, त्यांचे कपडे नेहमी एवढे तोकडे असायचे रे. म्हणजे माझं असं की ते उघडलं नाहीये का, खालचं उघडलं, माझी आई उघडते हे मोठं करायला. बरं, माझे आई बाबा दोघंही जॉब करायचे, त्यामुळे आमच्यात कधी अशी पैशाची कमतरता वगैरे नव्हती. त्यामुळे वाढत्या अंगाचे कपडे सतत येत राहायचे. कधीच मला छोटे कपडे नाही मिळाले. आता तू बोललीस तर मला खरंच वाटतंय की म्हणजे जीन्स वाढत्या अंगाचीच घातलीये मी, पॅन्ट काहीही, टी शर्ट सुद्धा वाढत्या अंगाचे. बघू ना, वर्षभर चालतील. ऑफकोर्स. आणि आपली माझी जी काय म्हणतो हाईट आहे ती खुंटलेलीच आहे. ते आयुष्यभर वाढत्या अंगाचेच राहील. मला एक प्लस पॉइंट माझा हा होता की मी 42 साईजची जीन्स घालायचे. 10वीत असताना मी एवढी मोठी होते, तर जीन्स तर मिळायची नाही. त्यामुळे काहीतरी, अगेन कॉन्व्हेंट स्कूल, काहीतरी फॅन्सी घालायचं म्हटल्यावर एकतर ती लॉंग मिडी असायची किंवा तो स्कर्ट असायचा. त्यामुळे असं काही माझं झालं नाही आयुष्यात की, आणि मी फुटबॉल खेळायचे, त्यामुळे काफ खूप सुंदर आहेत असं मला वाटतं. इट्स कूल गाईज, माझे काफ खूप सुंदर आहेत, त्यामुळे मी बऱ्यापैकी शॉर्ट स्कर्ट घालायचे. सो बेसिकली हा स्कर्ट घेतला. ह्याच्या आधी माझ्या 25व्या बर्थडेला मी खूप वजन कमी केलं होतं, तर मी एक मिलिटरी कलरचा असा एक खूपच तोकडा स्कर्ट घेतला. आणि 25वा बर्थडे, सो माझ्या आईच्या मावश्या तुम्हाला माहिती आहेत ना, मैत्रिणी ज्या 50 आहेत, त्यांनी सगळ्यांनी मला राणी म्हणतात, कारण आय एम द ओल्डेस्ट इन दॅट गँग. तर राणीचा बर्थडे असा एक मोठी पार्टी झाली, त्यात राणीने छोटा स्कर्ट घालायचं प्लॅन केलं. आणि इट वॉज अ स्कॅन्डल की राणी ह्याच्या खाली तू टाईट्स का नाही घातले. म्हटलं टाईट्स घालायचे असते तर मग स्कर्ट का घेतलं. ओ गॉड, लाईक व्हॉट इज द पॉइंट. तर स्कर्टच्या आतमध्ये पॅन्ट घालायची, मी पॅन्टच घालेन ना. मला आठवतं की माझा स्कर्ट म्हणजे शाळा संपली, कॉलेजला गेले, 11वी 12वी स्कर्ट हा प्रकारच घातला नाही. आणि SYBA असताना आम्ही जयपूरला गेलो, तर तिथे कसं ते हँड ब्लॉक प्रिंटचे स्कर्ट असतात, त्यांचे कल्चरल स्कर्ट असतात. तिथे तो एक स्कर्ट खूप आवडला आणि आई बाबा नव्हते, कारण कॉलेजची ट्रिप होती. मग घेऊन टाकला स्कर्ट, आणि तिथून परत स्कर्ट घालायची एक कुठेतरी सुरुवात झाली, ती आता सुरू आहे. पण कॉलेज, टॉकिंग ऑफ कॉलेज स्टोरी, हे खूप इन्फॉर्मल आहे आणि आम्ही असंच हे ठेवू असं मला वाटतंय, गंमत येते मला. टॉकिंग ऑफ कॉलेज,
मी अगेन मी जे म्हटलं की मी खूप मोठी खूप जाड होते, तर मला असं झालं की मी जीन्स घालत नाही. ओके, तर आपण कॉलेजला जेव्हा जाऊ तेव्हा आपण जर जीन्स नाही घातली तर आपण फॅशनेबल नसू, तर आपल्याशी कोणी बोलणार नाही. म्हणून मला ढाणूकरला ऍडमिशन मिळाली होती, मला मिठीबाईला मिळाली होती, मला केसी कॉलेजला वगैरे मिळाली असती, त्यात मी फॉर्म भरलाच नाही, एवढं लांब कोण जाईल म्हणून. बट माझी आयडिया होती की मी जाईन गोखले कॉलेजला. गोखले कॉलेज हे बोरिवली डम्पिंग ग्राउंडच्या बाजूला आहे. तिथे अनफॉर्च्युनेटली खूप कमी ग्रेड्स असलेली लोक जायची. तर माझं झालं की ही जे लोक आहेत ना, ह्यांना फार मार्क नाही आहेत, हे जे गोखलेले येणार हे सगळे व्हर्नॅक्युलर मीडियमचे असणार. सॉरी ॲट द कॉस्ट ऑफ साऊंडिंग रिअली रेसिस्ट, कासिस्ट, व्हॉट एव्हर इट इज. तर मी म्हटलं की ह्यांना कमी मार्क असणार, तर मला 70% आहेत, 72% होते मोर ऍक्च्युली. तर मी म्हटलं की इथे जर मी स्कर्ट घालून गेले आणि मी इंग्लिशमध्ये फडफड बोलले तर आपलं काहीतरी व्हॅल्यू असणार. काय झालं? ऑफकोर्स मी स्कर्ट घालून गेले आणि मला अजूनही आठवतं की एकदा मी कसा बेंगनी कलरचा स्कर्ट घातला होता, व्हायलेट पर्पलिश, आणि त्याच्यावर मी नेटच्या स्लीव्हचा एक शर्ट घातलं होतं, म्हणजे नेट, आणि बाकी आतमध्ये आहेत प्रॉपर त्याला इनर. तर काही मुली त्यांनी खूप स्कॅन्डलाइज की हे तुझा हात दिसतोय. म्हटलं हातच दिसतोय, प्रॉब्लेम काय, पाय पाहिलंस का माझा? But yeah, I mean, the risk of going to such colleges, unfortunately, त्यांनाही कोणी कधी त्यांनाही डांबून ठेवलेलं असतं, त्यांनाही कल्चरली खूप बंद करून ठेवलेलं असतं की हे नाही. ऑल्सो ते जाड्या नसतात, त्या बारीकच असतात, त्यामुळे त्या सलवार कमीजमध्ये फिरतात बिचाऱ्या, किंवा जीन्स आणि एवढे लांब लांब शर्ट घालून. वेल, नथिंग अगेन्स्ट यू गाईज, आय लव्ह यू सो मच. म्हणूनच आजचा हा आपला मुद्दा आहे की शॉर्ट स्कर्ट. मला असं वाटतं की बरेचदा म्हणजे तू जसं शॉर्ट स्कर्ट घालणं बंद केलंस की कारण मी फिजिकली छान दिसत नाही, तर त्याच्यात दोन मुद्दे आहेत. एक कोणतरी असतं की जो खूप आउटरेजेस होतो आणि म्हणतो की मला तर आता मेरे को करने का ही है, तू नाही बोलेगा मैं करेगा. ओके, आणि दुसरे असतात जे असतात की ओ नो, आय डोंट थिंक आय शुड डू इट. सो ह्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? तुम्ही सुद्धा कॉमेंट्समध्ये लिहा, आम्ही गप्पा मारतोच आहोत. सो या, माझं असं झालेलं की माझा कॉलेज एक्सपिरियन्स उलट होता. कारण जेव्हा तो स्कर्ट मला घ्यायचा होता, मी विचार केला नाही, पण मी ते स्कर्ट घालत नाही. तेव्हा माझी एक मैत्रीण म्हणाली, कोणतीही वस्तू आपल्याला चांगली दिसते का नाही तेव्हाच कळतं जेव्हा आपण त्याला घालतो. करेक्ट. त्यामुळे तो स्कर्ट घेतला गेला, त्यामुळे पुढे जे काही झालं. त्यामुळे मला कॉलेजमध्ये नेहमी छान मैत्रिणीच मिळाल्या, ज्या एकदम अशा मोटिवेट करायच्या, ज्या बॉडी शेमिंग मध्ये त्यांचा विश्वास नव्हता. पण कसं असतं ना, बॉडी शेमिंग हा प्रकार बॉडीपेक्षा कमी आणि सेल्फ इमेज कडे जास्त त्याचा कल असतो. कारण तुम्ही कसे दिसता यापेक्षा तुम्ही तुमच्या मनात कसे दिसता, तुमच्या मनात स्वतःचं प्रतिबिंब काय आहे ते जास्त इम्पॉर्टंट असं मला वाटतं. कारण आज मी आता इथे बसली आहे, मी शॉर्ट स्कर्ट घातलाय, हे जर मी 2 वर्ष आधी असते तर मी अक्षरशः अशी बसले असते, पूर्ण कॉन्व्हर्सेशन उशी इथे असती माझी. पण आता मला हवंय तसं मी बसली आहे. म्हणजे आता मला फरक नाही पडत की शेव केलेत की नाही केलेत. वॅक्सिंग हा आमचा कम्प्लिटली वेगळा एपिसोड असणार आहे, कारण त्याबद्दल आम्हाला खूप बोलायचं. पण ती सेल्फ इमेज असते ना, ती वय असं नाही, वयाप्रमाणे बेटर होते असं नाही म्हणू शकत, पण स्वतःचा जेवढा कॉन्फिडन्स वाढत जातो ना, त्याने ती बेटर होते असं मला कुठेतरी वाटतं. की जेव्हा तुला तो ऑप्शन असतं की तू हे करू शकतेस कारण तुला छान वाटतंय, मग हेच तू सलवार कमीज घाल ना. लोक काय करतात, स्कर्ट या एका गोष्टीला एक कापड नाही, त्याला एक इमेज बनवून. ऑफकोर्स, म्हणजे मी असे कपडे घालते मला म्हणतात सिगरेट कप छोडा. मी सिगरेट कधी प्यायचं नाही, तेरे को देख के ऐसा लगता है की तू पीतेस. एक्झॅक्टली. पण अगेन कमिंग बॅक टू आपली बॉडी इमेज, मला असं वाटतंय की मी छोटे स्कर्ट घालते ह्याच्या मागे इट इज डेफिनेटली नॉट की मी खूप अमेझिंग आहे आणि मी खूप ब्रेव आहे, असं नाही आहे. मला असं वाटतं की माझ्या बॉडीवरती हे चांगलं वाटतं, कारण माझी आरग्लास फिगर आहे, त्यामुळे जर मी असा फ्लेअर स्कर्ट घातला तर ते एवढं मोठं ढुंगण जे आहे ते माझं लपलं जातं. ऑफकोर्स मी ढुंगण बोलले, काय म्हणायचं तुमचं? ढुंगण, मोठं ढुंगण माझं ते लपलं जातं या अशा फ्लेअर स्कर्ट्समध्ये. दुसरी गोष्ट, जर मी सलवार कमीज घातली तर मी त्याच्यात खूप मोठी दिसते, किंवा म्हणून हा स्कर्ट, किंवा मी जीन्स घातल्यावर मग त्यावर टी शर्ट कुठला घालायचा हा प्रश्न असतो. त्यामुळे मेंटेनिंग माय बॉडी इमेज इज द रिझन वाय मी स्कर्ट घालते. पण तेही कारण नसलं पाहिजे की मी स्कर्ट का घालते ह्याचं.
असं मला वाटतं की अगेन जसं ती म्हणली की आपला ॲटिट्यूड, आपली बॉडी, आपल्या डोक्यात जे चाललंय, म्हणजे मला वाटतं की मला 37 इयर्स लागले, मी 37 वर्ष लागली आयुष्यातली हे डिसाईड करायला की माझी बॉडी ही सुंदर आहे, माझी बॉडी ही घाण नाही आहे. आणि बरेचदा असं होतं की मी सकाळी उठते आणि मला असं वाटतं की मी किती कुरूप आहे, मी किती घाण दिसते, हे किती जाड आहे, हे किती घाण आहे, असं आपलं होतं. असं मी म्हणत प्रत्येकाबरोबर होतं. आणि म्हणूनच हा पराक्रम आहे, कार्यक्रम आहे. पराक्रम पराक्रमच आहे तो. हा पराक्रम आहे. हा रोज सकाळी उठून स्वतःबद्दल चुकीचं वाटत असताना सुद्धा उठून म्हणणं आणि मी हे करू शकते, हा पराक्रमच असतो. पण मला म्हणजे काय वाटतं, आता ही गोष्ट तू जेव्हा वाढत होतीस तेव्हाही होती, मी जेव्हा वाढले तेव्हाही आहे, जेव्हा माझी लहान बहीण वाढते, तिच्यापेक्षा यंगर मुली जेव्हा वाढतात, की स्कर्ट या गोष्टीला, शॉर्ट स्कर्ट म्हटलं की त्यांच्या डोक्यात अशा बारमध्ये डान्स करणारे, पार्टी करणारे किंवा सगळ्या चुकीच्या गोष्टी करणाऱ्या मुली ही इमेज तयार होते. आणि हे किती चुकीचं आहे. अगेन सॉरी टू कट यू, म्हणजे मला माहिती आहे हे तुझ्या पिढीचं म्हणणं आहे, माझं नाही आहे अजूनही. आपण ह्याच्यावर खूप वादविवाद करत असतो की वाईट गोष्टी करणे, दारू पिणं वाईट आहे असं कोणी सांगितलं? अगदी किंवा सिगरेट पिणं ऑफकोर्स इट इज इंजुरियस टू हेल्थ, मी करत नाही, ही करत नाही, पण ते वाईट आहे असं कोणी ठरवलं? ती आपण ती इमेज फिक्स करतो ना, एक असं आपण एक बॉक्स बनवतो, त्या बॉक्समध्ये आपल्या लोकांना भरायची खूप घाई असते. आणि तेच होतं ना ही 35 वर्षांची आहे का, ही सिंगल आहे का, म्हणजे ही नक्की धंदे करत येणार. काय धंदे, कुठले धंदे? आम्ही युट्यूब चॅनल चालवतो, सबस्क्राईब करा. ऑफकोर्स सबस्क्राईब करा. आमच्या युट्यूब चॅनल कसं प्लग इन करतो आपण, खूप छान जमतंय. वेल, पण अगेन कमिंग बॅक टू की शॉर्ट स्कर्ट हा फक्त एपिसोड आहे आमचा, पण त्याच्यामध्ये या भागात अजून बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्याच्यात तुम्हाला जे वाटतं ते घाला. इट इज नॉट नेसेसरी. कारण कधी कधी रिव्होल्ट म्हणून घालतो आपण की मी बऱ्याच मुली बघते ज्या ऍक्टर्स आहेत, ज्या आता स्ट्रगल करतायत, ज्या इथे येतात, ज्यांना असं वाटतं की हा नॉर्म आहे, मी जर शॉर्ट स्कर्ट नाही घातला तर मी या बॉक्समध्ये किंवा मी एन्व्हायरमेंटमध्ये फिट नाही होणार. असं नाहीये. म्हणजे आय हॅव कम टू दिस प्लेस खूप भांडाभांडी, खूप मारामारी, खूप माझ्या स्वतःचे काही प्रॉब्लेम्स फेस करून मी इथपर्यंत पोहोचले. किंवा लक्ष्मी सुद्धा बरेच ती डोंबिवलीहून येताना मला माहिती की तिच्याकडे काय काय प्रॉब्लेम्स असतील त्याची फेस करते. पण ॲटिट्यूड इज व्हॉट यू नीड टू वेअर. क्लोथ्स आर नॉट द थिंग. तुमच्या डोक्यात काय चाललंय. जर मी हा विचार केला की मी सुंदर आहे, तर मी सलवार कमीज असो, साडी असो, पॅन्ट असो, कुठल्याही कपड्यामध्ये मी सुंदर वाटू शकते. ह्याच्यात काही धुमत नाही असं मला वाटतं. अगदीच. तुला काय वाटतं याच्याबद्दल? अगदीच. कारण आपलं नेहमी या गोष्टीवर, म्हणजे भांडण असं मी म्हणणार नाही, पण जरा वादविवाद ह्या गोष्टीवर येतो. कारण तुझा जो विचार करायचा एक दृष्टिकोन आहे की म्हणजे आपण कुठे काय शोधतं ते घालावं, किंवा तुम्ही असं जीवाचा आटापिटा करून काही घालायची मारामारी करू नका. पण माझं असं म्हणणं आहे की जर तुझ्यापेक्षा आधी आलेल्या बायकांना पण स्कर्ट ही मारामारी वाटली, तुला पण मारामारी वाटली, आपल्यामध्ये त्यांना पण मारामारी वाटली, मला वाटते माझ्यापेक्षा तर एक 3 जनरेशन यंग मुली आहेत, त्यांना देखील ती आज मारामारी वाटते. तर ही स्कर्टची चूक नाहीये, ही आपली चूक नाहीये, ही चूक आहे आपल्या विचाराची, जो आपला जो दृष्टिकोन आहे बायकांकडे बघण्याचा. मी तर स्कर्ट सुद्धा म्हणणार नाही, तुम्ही काहीही घाला, पण आज साडी घातलेल्या मुलींना पण तसंच बघितलं जातं. म्हणजे सोल्युशन काय आहे ना. म्हणजे मी जर नऊवारी नेसली, मी पातळ नेसलं, मी लुगडं नेसलं, का मी शॉर्ट स्कर्ट घातला. जर माझी बोलायची पद्धत, वागायची पद्धत चुकीची असेल, चुकीची म्हणजे सोसायटी ठरवेल चुकीची अशी नाही, पण जस्ट मी खूप रूड बोलते, मी असं काही तोंडावर येईल ते बोलते, किंवा मी नीट वागत नाही, तर त्याने मी शॉर्ट स्कर्ट घातला काय, कुर्ता घातला काय, त्याचा काही एक फरक पडत नाही. पण आपण खूप ट्राय करतो यंग मुलींना, आणि हे खूप सरप्राइझिंग वाटतं मला. कारण आपण आत्ताही त्यांना सांगतो किंवा एका प्रकारचे शॉर्ट कपडे घालणं हे चुकीचं आहे. मला नाही वाटत. कशाला. म्हणजे 21व्या शतकात जर आपल्याला न्यूज आर्टिकल वाचावे लागतात की शॉर्ट स्कर्ट तुम्ही या प्रकारे घालू शकता, किंवा तुम्हाला एवढा कॉन्फिडन्स पाहिजे, तुम्ही सकाळी उठून सूर्यनमस्कार करा, तुम्हाला शॉर्ट स्कर्ट घालता येईल. अरे कशाला. माझा एक मित्र आहे जो माझ्यापेक्षा लहान आहे, तर त्याची बायको म्हणली की मला तर यांनी सांगितलं की शॉर्ट पॅन्ट नाही घालायची. म्हणलं का. तर म्हणलं नाही तशी बॉडी पाहिजे. म्हणलं एक्सक्यूज मी, म्हणजे एव्हरी बॉडी शॉर्ट स्कर्ट बॉडी. एक्झॅक्टली. एव्हरी बॉडी इज एनी पीस ऑफ क्लोथिंग बॉडी. अगदी तुम्हाला जे वाटेल ते घाला. पण ऍट द सेम टाइम जसं ती म्हणली की आपल्याला
ऑफकोर्स मला असं वाटेल की हे जग बदललं तर खूप मज्जा येईल की कोणीच कोणाला जज करत नाहीये, तुम्ही काय कपडे घातलेत, तुम्ही तू कसे कपडे घातले त्याच्यावर तुझं काम किंवा तू कशी आहेस, तुझे चारित्र्य. मावशी काकू सगळं अनएम्प्लॉयड होतील का? ओ डॅम मावशी, वाय डोंट यू वेअर अ शॉर्ट स्कर्ट? खूप मज्जा येईल. आपण एक काम करूया, आपण शॉर्ट स्कर्ट डे करायचा का? अगदी लेट्स डिसाइड अ डे ज्या दिवशी शॉर्ट स्कर्ट डे आणि सगळ्यांनी शॉर्ट स्कर्ट घालायचे. आय विल हॅव फन. मला असं वाटतं की हा एपिसोड ज्या दिवशी येतोय ना त्या दिवशी आपण वर्ल्ड शॉर्ट स्कर्ट डे असं जाहीर करू. वर्ल्ड म्हणजे आम्हाला ऐकणाऱ्या 4 मुली, आमचं जग. आणि पण ऍट द सेम टाइम अगेन मुद्द्याची गोष्ट ज्याच्यात आपला सारखा वाद होत असतो लक्ष्मी, की मला असं वाटतं की जोपर्यंत वर्ल्ड बदलत जाईल, दुनिया बदलतीये, जग बदलते, ऑफकोर्स ग्रेट. मला असं वाटतं की आधी अंधेरीतल्या मुली सुद्धा घाबरायच्या स्कर्ट घालायला, आता फक्त बोरुलीतल्या घाबरतात. किंवा मी गोरेगाव ईस्टला माझं स्वतःचं घर आहे जिथे मी लाजायचे स्कर्ट घालायला, कारण ते यूज्ड टू लुक एट मी इन अ पर्टिक्युलर वे की अरे ही सिंगल आहे ना. एकदा मला असं म्हटलंय लोकांनी की तुमच्या लाईनची लोक कशी असतात माहितीये ना. म्हटलं कशी असतात 4 पायांची नक्की कशी. बट ॲट द सेम टाइम मला असं वाटतं की ज्याला लक्ष्मी सतत कॉन्ट्रडिक्ट करत असते की मला असं वाटतं की जस्ट लुक अराउंड ना, की माझ्या आजूबाजूला कल्चरली अमक्या प्रकारची लोक असतील तर आपण जरा आपल्याला काय आपल्या स्कर्टची 2 इंच वाढवली तर काही आपलंच वाईट नाही होणार आहे, चांगलंच होईल, भलंच होईल आपलं. की लोक इट इज टाइम वी डिसाईड की मला लोकांनी कसं जज करायला हवंय. कारण हा माझी पर्सनॅलिटी, मी जे एक मत मांडते किंवा माझं जे एक काय म्हणू व्यक्तिगत स्वातंत्र्य आहे तुझं जे व्यक्त करायचं. नाही, ॲट द सेम टाइम मी माझं जे कॅरेक्टर पोर्ट्रे करते तुमच्या समोर, जसं मी ऍक्टर आहे तर आपण एका कॅरेक्टरचे कपडे डिसाईड करतो की हा असं कपडे घालत असेल, हे कॅरेक्टर असं घालत असेल, तर ते आपल्यावरतीच आहे. तर मला असं वाटतं की कधीतरी जर मी डोंबिवलीला आले तर मी हा शॉर्ट स्कर्ट नाही घालणार. म्हणजे तेवढं काय म्हणू एक जरा प्रेझेन्स ऑफ माइंड. अजिबात म्हणत नाही की तू मुलगी आहेस तू शॉर्ट स्कर्ट घालायचा नाही, अजिबात म्हणत नाही. पण ॲट द सेम टाइम थोडंसं प्रेझेन्स ऑफ माइंड की आपल्या आजूबाजूला आपण कल्चरली त्यांच्या ज्या रूढी आहेत त्यांना आपण हार्म न करता त्यांना प्रेमाने समजावलं तर ते जास्त बरं होईल असं मला वाटतं. आय नो यू आर नॉट लाइकिंग इट. मला कळतंय काकू तू काय म्हणली. नाही, लाइकिंगचा प्रश्न नाहीये. माझा एवढाच मुद्दा आहे की शॉर्ट स्कर्ट सोबत असलेला आपलं जे एक भांडण आहे ना, म्हणजे जो आपला एक असा डिबेट सुरू असतो हा आजचा नाहीये. करेक्ट. जर माझ्या आईच्या लाईफ पासून जेव्हा ती मला सांगते की ऑफिसला जाताना त्यांच्या ऑफिसमध्ये काही मुली स्कर्ट घालण्याच्या त्यांना खूप त्रास दिला जायचा, तेव्हापासून ते आज माझी लहान बहीण जेव्हा मला सांगते की आज मला कॉलेजमध्ये स्कर्ट घातल्यामुळे असं कोण काही बोललं, जर एवढी वर्ष काही बदललं नाहीये, स्कर्ट ही आपली चूक नाहीये. तेवढाच माझा मुद्दा आहे की हा ठीक आहे की आपण जाऊन कोणाच्या तोंडावर पोस्टर नाही लावू शकत, पण तो एक जो ऑनव्हलप असतो ना तो जरा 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 ढकलून पुढे पुढे आपण प्रयत्न केला ना तर होपफुली परवा एक जनरेशन असेल जेव्हा मुली शॉर्ट स्कर्ट घालतील आणि मुलं देखील घालतील, कारण ज्यांना जे घालायचं ते घालू द्या ना. तुमचं आणि माझं जर लग्न झालं आणि मला जर मुलगी झाली तर तिने शॉर्ट स्कर्ट फ्रीली घालावे असं मला वाटतं. अगदी. मुद्दा हा की माझं लग्न अजून व्हायचंय तर कोणी असेल तर सांगा. वेल मला असं वाटतं की आपण जे आपल्याला बोलायचं ते बोलून झालंय. तुम्हाला काय वाटतं प्लीज आम्हाला कॉमेंट्समध्ये लिहून पाठवा की तुमची काय शॉर्ट स्कर्टची स्टोरी होती. तुम्हाला कधी कोणी शेम केलंय का, बॉडी शेम केलंय का, किंवा तुम्हाला असं खूप मनापासून वाटतं की तृप्तीताई मला खरंच शॉर्ट स्कर्ट घालायचंय, प्लीज मला कॉमेंटमध्ये लिहून पाठवा. आपण गप्पा मारू, आपण बोलू काय करायचं ते. कारण जग बदलणार आहे ते आपल्यापासूनच बदलणार आहे. आपण लोकांना नाही सांगू शकत की माझ्याकडे अशा प्रकारे बघा, अशा प्रकारे नका बघू. आपण जर बदललो तर जग बदलेल असं मला वाटतं. काहीच प्रॉब्लेम नाहीये, तर एक छोटंसं पाऊल आपण घेऊ आणि जेव्हा आपण हे छोटं पाऊल घेऊ तेव्हाच मुलगी शिकेल आणि तेव्हाच प्रगती होईल. वाव, हाय फाईव्ह. अमेझिंग. तर आपला एपिसोड आजचा इथेच संपतो असं मी जाहीर करते. अगदीच. माझा शॉर्ट स्कर्ट हा तुम्हाला कसा वाटला आम्हाला कॉमेंट्स मध्ये पाठवा. आम्ही फोटोज पण टाकू तर आम्हाला आमचे स्कर्ट कसे वाटले ते. आणि हा व्हिडिओ शेअर करा, कारण शेअर करायला पैसे लागत नाहीत. आणि सबस्क्राईब करा, त्याला देखील पैसे लागतात, कारण आम्ही इतके क्यूट दिसतोय ना. अगदी. प्लीज सबस्क्राईब प्लीज. इट्स फ्री, फुकट बटन इकडेच आहे, फ्री आहे. प्लीज बटन खाली रेड कलरचं बटन दाब. आणि आम्ही पुढच्या रविवारी पुन्हा एकदा येणारच आहोत नवीन एपिसोड घेऊन. तोपर्यंत